हरहुनरी कलाकार इरफान खान यांच्या शोकातून सावरत असलेल्या भारतीय सिनेसृष्टीवर गुरुवारी सकाळी काळानं आणखी एक आघात केला. आपल्या अभिनयानं भारतीय चित्रपट विश्वाला समृद्ध करणारे ज्येष्ठ अभिनेते ऋषी कपूर यांना काळानं हिरावून घेतलं. ऋषी कपूर यांचं मुंबईत निधन झालं. 67व्या वर्षी या हरहुनरी कलाकाराची प्राणज्योत मालवली. बुधवारी त्यांना मुंबईतील HN रिलायन्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. भारतीय सिनेमाला रोमॅन्टिक चेहरा देणाऱ्या या कलावंताच्या जाण्यानं सर्वच जण हळहळले. बिग बी अमिताभ यांनी यासंबंधी एक ट्विट केलं आणि ऋषी कपूर यांच्या निधनाची बातमी वाऱ्याच्या वेगानं पसरली. हे ट्विट करताना बच्चन साहेबांनाही किती वेदना झाल्या असतील ते त्यांच्या ट्विटवरून जाणवतं. आज सकाळी 9:32 केलेल्या ट्विटमध्ये ते म्हणतात, तो निघून गेलाय. ऋषी कपूर गेला, त्याचं निधन झालं. मी खचलोय, उद्ध्वस्त झालो. ही बातमी सगळीकडे पसरताच ऋषी कपूर यांच्या अनेक भूमिकांनी सोशल मीडिया व्यापून गेलं. मग त्यांचा आणि कालच जगाचा निरोप घेतलेल्या इरफान खानचा एकत्रित फोटोही पुढे आला. एका महान कलाकारापाठोपाठ दुसऱ्या एका महान कलाकारानं देह सोडला. कलाकाराचं यश हे त्याच्या दीर्घकाळातील आठवणींमध्ये असतं. त्यामुळेच मैं शायर तो नहीं म्हणत आजही त्यांची गाणी तरुणाईच्या तोंडावर असतात. दर्दे दिल दर्दे जिगर हे गाणं अनेकांना त्यामुळेच आपलंसं वाटतं. खुल्लम खुल्ला प्यार करेंगे हम दोनों हे गाणं असो किंवा बचना आहे हसीनो लो मैं आ गया हे गाणं असो, आजही तेवढ्याच ताकदीनं ते गाजतात. ऋषी कपूर यांनी जवळपास 92 चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या. सगळ्याच पिढ्यांमध्ये त्यांचा चाहता वर्ग आहे. मेरा नाम जोकर हा त्यांचा पहिला चित्रपट होता. बॉबी, दामिनी, दो दुनी चार, कर्ज, प्रेमरोग, चांदनी या चित्रपटांमध्ये त्यांनी दमदार भूमिका साकारल्या होत्या. बॉबीमधल्या त्यांच्या लीड रोलनं त्यांना स्टारडम दिलं. या स्टारडमपासून त्यांनी अनेक चित्रपट केले, अनेक चढ उतार पाहिले, अनेक वादही झाले, पण ऋषी कपूर नावाचा वटवृक्ष कधी वाकला नाही, झुकला नाही. तरुणपणी चॉकलेट बॉयसारख्या भूमिका साकारून मोठा पडदा त्यांनी व्यापून टाकला होताच. शिवाय नंतरच्या काळातही त्यांनी कधी वडिलांचा रोल केला तर कधी विलनचा. पण अभिनयातली तरतरी तशीच होती, अगदी बॉबीमधल्या तरुण तडफदार ऋषी कपूरसारखी. बॉलिवूडचा हा तडफदार बाणा आज विसावला तो कायमचा, चाहते हादरले. अगदी बिग बी अमिताभ म्हणतात तसंच बॉलिवूड विश्व खचले. एक सूर्य मावळतीला गेला कायमचाच.